गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते आणि मुंबईचे माजी महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांचं निधन झालंय. ते 63 वर्षांचे होते. मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं त्यांची प्राणज्योत मालवली. 3-4 दिवसांपूर्वीच विश्वनाथ महाडेश्वर गावाहून परतले होते. सोमवारी रात्री त्यांना अचानक अस्वस्थ जाणवू लागलं. त्यामुळे त्यांना तात्काळ VN देसाई रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पण हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यांचं निधन झाल्याची माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली आहे. मुंबई महापालिकेत सर्वात उच्च शिक्षित नगरसेवकांपैकी एक अशी त्यांची ओळख होती. विश्वनाथ महाडेश्वर यांनी मार्च 2017 ते नोव्हेंबर 2019 या दरम्यान मुंबईचं महापौरपद भूषवलं होतं. ते कोकणातील कसाल गावचे सुपुत्र होते. मुंबईतील प्रतिष्ठित रामनारायण रुईया महाविद्यालयातून विश्वनाथ महाडेश्वर यांनी पदवी घेतली होती. त्यानंतर वडाळ इथं VPCA महाविद्यालयातून व्यावसायिका पदव्युत्तर पदवी घेतली. सांताक्रूज मधील राजे संभाजी विद्यालयाचे ते माजी प्राचार्य होते. 3 वेळा नगरसेवक झालेले महाडेश्वर 2002 साली पहिल्यांदा मुंबई महापालिकेत निवडून आले. 2003 मध्ये BMCच्या शिक्षण समिती अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. त्यानंतर 2007 आणि 2012 साली पुन्हा ते नगरसेवक म्हणून निवडून आले. 8 मार्च 2017 त्यांनी मुंबईच्या महापौर पदाचा पदभार स्वीकारला होता. मार्च 2017 ते नोव्हेंबर 2019 पर्यंत महाडेश्वर मुंबईचे महापौर होते. 2019 मध्ये वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात शिवसेनेकडून त्यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यांचा पराभव झाला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.